वेळोवेळी आणि गावागावात जाऊन सगळ्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही वॅक्सिन द्या म्हणून. परंतु फर्स्ट डोस फक्त 358 जणांनी आणि दुसरा डोस फक्त 212 जणांनी, म्हणून एकंदरीत 570 जण वॅक्सिन फक्त वापरली गेली. दुसरं वॅक्सिन फुकट गेली. तशी यावर्षी फुकट करता कामा नये म्हणून सध्या आम्ही फक्त 500 वॅक्सिन मागवली आहे आणि 1000 वॅक्सिनची ऑर्डर दिलेली आहे. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात 500 वॅक्सिन येतील. तर तुम्हाला विनंती करते की तेव्हा वॅक्सिन आल्यावर तुम्ही सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. सगळी काळजी बेरी रस्ता तितक्यान बाप्पा किट्ट्यो जाता. आज आम्ही सत्तरी पत्रकार संघातर्फे जे सत्तरीन जी नैसर्गिक आपत्ती आयल्या माकड टाप म्हणून त्याबद्दल आम्ही सत्तरी मामलेदाराक निवेदन दिल्लें आसा. कारण आयज पयले जर आमचे जे माकड टाप जो सुरू जाला सत्तरीक गेले 1.5 महिने त्या माकड टापा बद्दल सरकारान दुर्लक्ष केल्लेलें आसा. आमचे सत्तरी कडेन जे आज पर्यंत 59 पेशंट डिटॉक्स जाल्ले आसा जे आपले माकड टापाचे आणि त्या उपरांत जी ट्रिटमेंट जाता आमकां सत्तरीच्या ज्या रुग्णांक ती ट्रिटमेंट अशी बऱ्या पद्दतीन जायना. आजपर्यंत डायरेक्टर जेन्ना 1.5 महिनो जाले ह्या आपत्ती येवन तरी डायरेक्टर सत्तरीन पांय दवरूना. सत्तरीन डायरेक्टरान हेल्थान जे वाळपयचे हेल्थ आहा ते आपल्या परीन काम करता, बरें काम केल्लें आसा. त्याच बरोबर फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि आपले हेल्थ डिपार्टमेंट आणि ॲनिमल हजबंडरी हेंचे अशें एकत्रित काम ना. त्या कारणान आमच्या नागरिकांक, जे सत्तरीच्या नागरिकांक बरेच कष्ट करता. कारण जेन्ना माकड मेल्ल्याची जी म्हायती दिली वयता ती म्हायती दिल्या उपरांत 2 ते 3 दिसांनी माकड उचलले वयता थंयचे. हे मोठे आमचे दुर्दैवी आसा. हेच्या खातीर आमी सत्तरी पत्रकार संघान पुढाकार घेवन आमी ह्या माकड टापाचेर योग्य नियंत्रण सरकारान हाडचें आणि हेका जे आमचे जे रुग्ण आसा तांकां योग्य ट्रिटमेंट दिवचे आणि बेगिनात बेगीन कमिटी स्थापन करची अशी आमी सत्तरी पत्रकार संघान मागणी केली. मामलेदारान आश्वासन दिला की ते 4 दिसां भितर मिटींग घेता म्हणून सांगले आणि त्यातून सगळे कन्सर्न ऑफिसर आसा तांकां, डॉक्टर, त्या शिवाय मणिपालची टीम आसा तांकां, सरपंच, पंच आणि जे NGOज आसा तशेंच आमच्या सत्तरी पत्रकार संघाक घेवन त्याच प्रमाणे डेप्युटी कलेक्टर आणि डायरेक्टराक सुद्दां आपोवन एक मिटींग घेवची सांगला त्यांनी.